माझ्या कवितेचं शीर्षक आहे आई. आई. आपण आपल्या आईला सगळेच जण आई म्हणतो. गाईला गोमाता म्हणून आपण भारतीय संस्कृतीत आई म्हणतो. आणि देश भारत मातेला आपण आई म्हणतो. तर आज या सगळ्या माता व्याकुळ आहेत. तर शेवटी आपण भारत मातेची लेकरे आहोत. तर शेवटचा नीट लक्ष बरोबर शीर्षक आहे आई. आई, तू कुठं शिकली होती सर्वधर्म समभाव. आई, तू कुठं शिकली होती सर्वधर्म समभाव. तुला असायचा मुक्या प्राण्यांचा मनीचा ठाव. आई, तू कुठं शिकली होती सर्वधर्म समभाव. कपिलेची धार काढण्याआधी तू तिच्या तानाला गोंजारायची. कपिलेची धार काढण्याआधी तू तिच्या तानाला गोंजारायची. तुझ्या वाटणीचं थोडं माझ्या बाळाला दे असंच का सांगायची. तुझ्या वाटणीचं थोडं माझ्या बाळाला दे असंच का सांगायची. तू जेव्हा तिच्या तानाला गोंजारायची तेव्हा तीही तुझ्या बाळाला चाटायची आणि त्यालाही ती प्रेमळ आईच वाटायची. त्यालाही ती प्रेमळ आईच वाटायची. निरसं दूध आणि शिळ्या भाकरीचा काला. निरसं दूध आणि शिळ्या भाकरीचा काला. मोत्या आणि मणी खायचे एकाच खापरात. निरसं दूध आणि शिळ्या भाकरीचा काला. मोत्या आणि मणी खायचे एकाच खापरात. बाजूला कोंबड्या टिपायच्या तू टाकलेले उंजळ भरधारे. बाजूला कोंबड्या टिपायच्या तू टाकलेले उंजळ भरधारे. कुणीच कुणाला भीत नव्हतं. कुणीच कुणाला भीत नव्हतं. दुसऱ्याचं हिसकावून घेत नव्हतं. कुणीच कुणाला भीत नव्हतं. दुसऱ्याचं हिसकावून घेत नव्हतं. आई, मला सांगायचा नाही फक्त कोंबड्या कुत्र्यांच्या आठवणी. आई, मला सांगायच्या नाही फक्त कोंबड्या कुत्र्यांच्या आठवणी. आई, मला सांगायचंय आज तुझी मुलं एका पंक्तीत जेवत नाही. आई, आज तुझी मुलं एका पंक्तीत जेवत नाहीत. आपल्यातला घास दुसऱ्यासाठी ठेवत नाही. आपल्यातला घास दुसऱ्यासाठी ठेवत नाही. धन्यवाद.